नमस्कार, मी संकेत प्रसादे तुम्हा सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करतो आणि आज आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करतो। आजचा आपला नवीन विषय आहे की आपल्याला जांभई का येते। म्हणजे जांभई येणं ही नैसर्गिक क्रिया आहे। जसं सकाळी उठल्यावर आपल्याला जांभई येते, दुपारी जर जास्त जेवण झालं असेल तर आपल्याला जांभई येते, त्याच्यानंतर रात्री झोपायच्या वेळेस आपल्याला जांभई येते। पण जर ही जांभई सातत्याने येत असेल, दिवसभरातल्या इतर वेळी सुद्धा येत असेल, तर मात्र तुम्ही ह्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे। कारण हे पुढे जाऊन तुमच्या आरोग्यासाठी ते चांगलं असू शकत नाही, घातक ठरू शकतं। म्हणून याची कारणं तुम्ही नीट जाणून घेतली पाहिजेत आणि कारणं जाणून घेण्यासाठी तुम्हाला स्वतःचं आत्मपरीक्षण करायला पाहिजे की एक्झॅक्टली माझ्याबरोबर हे का घडतंय, कशामुळे घडतंय, आणि ते कारण जर तुम्हाला सापडलं तर तुम्ही नक्कीच त्याच्यावरती व्यवस्थित सोल्युशन तुम्ही शोधू शकाल। तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की त्या जांभई येण्याची, सातत्याने जांभई येण्याची कारणं काय आहेत आणि त्याच्यानंतर एक एक पॉइंट आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की ही जांभई आपल्याला येत असेल तर ती कमी करण्यासाठी आपण काय करू शकतो। अगदी सोपे उपाय आहेत, ते तुम्ही अगदी सहजपणे करू शकाल। सो आपण एक एक करून बघूया की जांभई काय येते। तर सगळ्यात पहिले आहे की तुमचा जर दिवसभर खूप प्रवास झाला असेल, तुमचा सातत्याने प्रवास होत असेल तर तुम्हाला जांभई येऊ शकते। कारण तुम्ही कुठलं ट्रॅव्हलिंग करत असाल आणि ट्रॅव्हलिंगच्या नंतर तुम्ही कुठल्याही कामाला सुरुवात करत असाल तर त्या कामाच्या दरम्यान तुम्हाला जांभई येणं स्वाभाविक आहे। सो जर जास्तीचा प्रवास तुमचा होत असेल तर हे तुम्ही एकदा नीट तपासून बघितलं पाहिजे की आपण त्या प्रवासा दरम्यान आपल्या शरीराला किती आराम देऊ शकतो, जेणेकरून आपल्याला सातत्याने जांभई येणार नाही। दुसरा पॉइंट मला इथे सांगावंसं वाटतं की झोप जर तुमची कमी झाली असेल, आदल्या दिवशी जर तुमची झोप कमी झाली असेल तर तुम्हाला जांभई येऊ शकते। तर तुम्ही झोप व्यवस्थित घेतली पाहिजे। अशी ही काही बेसिक कारणं आहेत, तर आपण एक एक करून पुढे बघूया। तर नेहमी व्यवस्थित झोप घ्यायला पाहिजे, कारण असा अनुभव मला सुद्धा आलेला आहे, तुम्हाला सुद्धा खूप वेळा आला असेल की झोप कमी झाली असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्याला एकदम आळसावल्यासारखं वाटतं, कामामध्ये नीट लक्ष लागत नाही। तिसरा मुद्दा इकडे आहे की तुम्ही काही औषधोपचार घेत असाल तर त्या औषधांमुळे तुम्हाला गुंगी येऊ शकते आणि त्या गुंगीमुळे तुम्हाला जांभई येण्याचं प्रमाण वाढू शकतं। मग तुम्ही हे बघितलं पाहिजे की आपल्याला औषधं आपण जी घेतोय तर त्याच्यानंतर जांभई येत असेल आणि समजा त्याच्यावर झोपही येत असेल तर तुम्ही आराम करणं जास्त बेटर आहे, जेणेकरून तुम्ही व्यवस्थित बरे व्हाल आणि तुमचं नंतर काम करू शकाल। तर आरामही शरीराला तितकाच गरजेचा आहे। चौथा पॉइंट हा आहे की शरीराचं तापमान कमी झालं तरी सुद्धा जांभई येते। तर आपल्या इकडे आपण बरेच लोक बघतो की ऑफिसमध्ये काम करतात, छोटं ऑफिस, मोठं ऑफिस, कॉर्पोरेट लेवलचं ऑफिस असेल तर सगळीकडे आज एअर कंडिशन आहे। त्यामुळे एअर कंडिशनचं तापमान साधारण 22 ते 24 डिग्री ठेवलं जातं। तर त्या ह्याच्यामध्ये होतं काय की आपल्या बॉडीचं टेम्परेचर सुद्धा खूप कमी होतं त्या थंड वातावरणामध्ये, आणि आपल्या बॉडीचं जे टेम्परेचर आहे ते साधारण 37 डिग्री सेल्सिअस असतं। हे 37 डिग्री मेंटेन करायला आपल्या शरीराला जास्त मेहनत घ्यावी लागते जेव्हा आपण एखाद्या थंड ठिकाणी असतो। आता बरेच लोक आपल्यामधली अशी पण असतील की ते रोज सकाळी ऑफिसला जाताना त्यांच्या एअर कंडिशन गाडीने जातात आणि येताना सुद्धा एसी गाडीने येतात, म्हणजे त्यांच्या गाडीत त्यांचा एसी चालू असतो। तर अशा लोकांनी ह्यासाठी नीट काळजी घेतली पाहिजे। तसंच आजकाल बऱ्याच लोकांच्या घरी जे लोक एसी गाडीतनं भले प्रवास करत नसतील पण असेही काही लोक आहेत की त्यांच्या घरामध्ये एअर कंडिशन आहे आणि ते रात्रीच्या वेळेस एअर कंडिशन मध्ये झोपतात। सो आपण जर बघितलं तर दिवसातले 15-16 तास आपण एअर कंडिशन मध्ये जर घालवत असाल तर तुम्ही वेळीच ह्याच्यावरती काहीतरी उपाय केला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला सातत्याने जांभई येणार नाही। कारण होतं काय की सातत्याने जांभई येण्याचं मुख्य कारण म्हणजे की तुमचा मेंदू काम करण्याचं खूप त्याचं कार्य आहे ते खूप मंदावतं। कारण मेंदूला जे इंधन लागतं काम करण्यासाठी ते आहे ऑक्सिजन, आणि या ऑक्सिजनचा पुरेसा पुरवठा जर मेंदूपर्यंत नाही पोहोचला तर त्याला थकवा येतो, त्याचं काम कमी होतं आणि तो कुठल्याही कामामध्ये एकदम अग्रेसिव्हली काम करत नाही जेवढं त्याला करायला पाहिजे। आणि अग्रेसिव्हली म्हणण्यापेक्षा नॉर्मल कामं सुद्धा मेंदूला जमत नाही आणि कंटाळवाणं वाटतं, सारखा आळसपणा येतो। तर हे तुम्ही नीट लक्षात घ्या। आता मेंदूला थकवा काय येतो, तर जसं मी आदल्या पॉइंटला सांगितलं
की सतत तुम्ही एअर कंडिशन मध्ये असाल तर त्यामुळे मेंदूला सतत आपल्या शरीराचं तापमान कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागते. आणि जास्त मेहनत ह्याच्यासाठी घ्यावी लागते की बॉडीचं नॉर्मल टेम्परेचर कसंही करून 37 डिग्री ठेवायचं आहे. तर बॉडी त्यापेक्षा कमी डिग्री झालं बॉडीचं टेम्परेचर तर आपल्याला थंडी वाजते. म्हणजे सातत्याने कसरत आपल्या शरीरामध्ये इंटरनली चालू असते. नीट लक्षात घ्या की इंटरनली चालू असते. बाहेर आपल्याला असं काही जाणवत सुद्धा नाही, पण इंटरनली खूप गोष्टी फंक्शनल असतात आपल्या बॉडीचं टेम्परेचर कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी. आणि त्याचं संपूर्ण कंट्रोल आपला ब्रेन करत असतो. त्यामुळे मेंदूला सातत्याने तेही काम करावं लागतं. आणि जे तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये करताय त्याकडेही लक्ष द्यावं लागतं. म्हणजे त्याला एकाच वेळेस सगळ्या गोष्टी हँडल करायच्या असतात, म्हणून त्याला थकवा येतो. आता ह्या झाल्या काही ही झाली कारणं की आपल्याला जांभई काय येते, कशामुळे येते. तर ह्या कारणांकडे आपण आता बघितलं तर आपण बघूया की या कारणांपासून आपल्याला सुटका पाहिजे असेल, जांभई जर आपल्याला कमी करायची असेल तर त्यासाठी आपण काय करू शकतो. तर एकदम सोपी मेथड आहे. तुम्ही दीर्घ श्वास घ्यायचा आहे. दीर्घ श्वास घेऊन तो 2-3 सेकंद धरून ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो तोंडावाटे बाहेर सोडायचा आहे. तर मी तुम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवतो की कसं करायचं. तुम्ही नीट लक्षपूर्वक ते बघा, म्हणजे तुम्हाला पण ते जमेल. अगदी सोपं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो कसं करायचंय. तुम्ही नीट बघा. मी पुन्हा एकदा दाखवतो. नीट लक्षपूर्वक बघा. तर असं तुम्हाला करायचं आहे. ह्याच्यामध्ये मी दीर्घ श्वास घेतला आणि तो तोंडावाटे बाहेर सोडला. 2-3 सेकंद तो धरून ठेवला. ह्याच्यामुळे होतं काय की आपल्या फुफ्फुसांमध्ये जास्त प्रमाणामध्ये ऑक्सिजन घेतला जातो आणि तो संपूर्ण शरीरात पसरला जातो. आणि तो मेंदूला देखील ऑक्सिजनचा पुरवठा जास्त प्रमाणात होतो. मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा जास्त प्रमाणात झाला की मग त्याचं कार्य सुद्धा सुधारतं आणि तो व्यवस्थित काम करायला लागतो. जर मेंदूला थकवा येत असेल तर त्याचं सगळ्यात मेजर कारण असं की त्याला ऑक्सिजनचा पुरवठा होत नाही. सो हा ऑक्सिजनचा पुरवठा तुम्ही कुठेही करू शकता. तुम्ही कुठेही असाल तुम्ही हे असं करू शकता. ऑफिसमध्ये दर 2-2 तासांनी करू शकता. तुमच्या गाडीमध्ये असाल तर गाडीमध्ये करू शकता. तुम्ही गर्दीच्या ठिकाणी मी सजेस्ट नाही करणार, पण अशा ठिकाणी जिकडे तुम्हाला वाटतंय की हा इकडे थोडंसं शांत आहे तरी तिकडे तुम्ही बसून दीर्घ श्वास घ्या आणि तो तोंडावाटे सोडा. अगदीच प्रदूषणाच्या ठिकाणी करू नका. जिकडे भरपूर धूळ माती आहे अशा ठिकाणी तुम्ही करू नका. तुम्ही थोडंसं तिकडून लांब या. कुठल्या तरी एखाद्या रूम मध्ये या किंवा सर्टन अशी कुठली जागा असेल त्या जागी येऊन तुम्ही असं करा. असं दिवसातून तुम्ही दर थोड्या वेळाने केलं तर तुमच्या बॉडीमध्ये भरपूर मात्रामध्ये ऑक्सिजन जातो. ऑक्सिजन तो आपोआप फुफ्फुसामध्ये जातो. फुफ्फुसामध्ये जाऊन तो ब्रेन पर्यंत पोहोचतो आणि ब्रेनचं कार्य सुधारतं. सो हे तुम्ही करू शकता. तुम्ही अजूनही करू शकता. जर तुम्ही सतत बसून काम करत असाल तर शक्य असेल तर तुम्ही जागेवरनं उठा आणि ऑफिसमध्ये पॅसेजमध्ये फेऱ्या मारा. तुम्हाला एखादा फोन कॉल आला तर फोन कॉल तुम्ही बसून न बोलता बाहेर जाऊन बोला. ऑफिसच्या बाहेर जाऊन पॅसेजमध्ये थोड्या फेऱ्या मारून बोलून झाल्यावर मग आतमध्ये या. अशा प्रकारे तुमचं जांभई येण्याचं प्रकार जे प्रमाण आहे ते कमी होईल. आणि त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघू शकता. एखादा जस्ट थोडासा 5 मिनिटाचा व्हिडिओ बघितला. युट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघू शकता जेणेकरून तुमचं लक्ष डायव्हर्ट होईल. पण ह्या गोष्टींपेक्षाही सगळ्यात प्रभावी आहे जे मी तुम्हाला आता प्रात्यक्षिक करून दाखवलं ते म्हणजे दीर्घ श्वास घ्यायचा आणि तो तोंडावाटे बाहेर सोडायचा. दीर्घ श्वास असं 3 ते 4 वेळा करायचंय. 3 ते 4 वेळा करा किंवा मॅक्झिमम 5 वेळा करा. असं दर थोड्या वेळाने करा आणि तुम्हाला बघा तुमच्या कामामध्ये तुम्हाला जास्त रस येईल आणि तुम्ही एकदम उत्साहाने काम कराल. आणि हा फरक मी स्वतः सुद्धा अनुभवलेला आहे. तुम्ही सुद्धा हे करून बघा. तो अशा प्रकारे तुम्ही या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. आणि हा फायदा करून घ्यायचा असेल तर तुम्ही ह्या गोष्टी केल्या पाहिजे जेणेकरून तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. तुम्ही हेल्दी होणार आहात आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये चांगलं परफॉर्म करू शकणार आहात. सो मित्रांनो,
या व्हिडिओमधनं मला ह्या गोष्टी सांगायच्या होत्या आणि मला खात्री आहे की तुम्ही या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित नोट डाऊन केलेल्या आहेत. मी जे प्रात्यक्षिक दाखवलं ते सुद्धा तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये अंमलात आणणार आहात. सो मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल मी तुमचं मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला एवढंच सांगेन की तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून शेअर करा, त्यानं हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक देखील करा आणि आमच्या व्हिडिओच्या खाली जे बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला कळतील की आमचे नवीन व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही नेहमीच सोप्या भाषेमध्ये आपलं शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारे आपण आपली हेल्थ कशी चांगली ठेवू शकतो याविषयी आम्ही नेहमीच व्हिडिओ बनवत असतो, सोप्या भाषेत बनवत असतो, जे तुम्ही अगदी मोफत त्याचा लाभ घेऊ शकता. सो मित्रांनो, पुन्हा एकदा जाता तुमचं सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि तुमची रजा घेतो. थँक्यू सो मच.